नमस्कार मंडळी, असा साबुदाणा वडा पाहिला की उपवास आहे की नाही हेच विसरायला होतं. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि खमंग, तर आतून छान सॉफ्ट आणि फ्लफी. ऑइली तर अजिबात नाही. पण खरं सांगायचं तर साबुदाणा वडा बनवणं जितकं सोपं वाटतं तितकंच तो परफेक्ट बनवणं थोडं कठीण आहे. कधी वडा कडक होतो, कधी तळताना फुटतो, कधी तेलात पसरतो, तर कधी बाहेरून छान क्रिस्पी झालेला हा वडा काही वेळाने मात्र नरम पडतो. म्हणूनच आजची ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे, कारण या रेसिपीमध्ये मी साबुदाणा वडा परफेक्ट होण्यासाठीच्या इम्पॉर्टंट टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, ज्यामुळे तुमचा प्रत्येक वडा न फुटता न पसरता बाहेरून मस्त असा खमंग आणि दीर्घकाळ कुरकुरीत राहणारा आणि जराही तेलकट नसलेला बनणार आहे. तर चला आज जाणून घेऊया या परफेक्ट क्रिस्पी साबुदाणा वड्याचं सिक्रेट. सर्वप्रथम मस्त असं गावरान चवीचं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सिंग जार मध्ये या 12 हिरव्या मिरच्या चवीनुसार मीठ घालून हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा असं हवंय आपल्याला. मग यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालून थोडंसं भसरट असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा परफेक्ट. आता हे आपण एक मोठी वाटी भरून भिजवलेले साबुदाणे घेतले आहेत. असा टम्म फुगलेला मऊसूत साबुदाणा भिजवायचा कसा ते सांगते बघा. साबुदाणा आधी 2-3 वेळा स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढलं की मग जितका साबुदाणा तितकंच पाणी घालून 5 तास भिजू दिलं की साबुदाणा भिजून तयार. यामध्ये आता 1 वाटी किसलेला बटाटा जो आपण स्वच्छ धुवून पाणी पूर्णपणे निथळून मग घेत आहोत. सोबतच यामध्ये हे शेंगदाण्याचं वाटण आणि चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे साबुदाणा वड्याचं मिश्रण आता तयार झालेलं आहे. हा वडा बनवताना हाताला थोडंसं तेल लावून थापलं की मिश्रण हाताला चिकटत नाही आणि वड्यांना छान आकार देता येतो. छान असा मध्यम आकाराचा गोळा घेऊन तो हातावर असा गोल करत हलक्या हाताने थापत जाऊन कढाई व्यवस्थित बंद करत वड्याला छान गोलाकार द्यायचा आहे. वडा हा नेहमी मध्यम आकाराचा आणि मध्यम जाडीचा थापायचा. खूप जाड वडा केल्यास बाहेरून पटकन रंग तर येतो, पण आतून तो नीट शिजायला वेळ लागतो. हे बघा किती पटकन थापले जातात हे वडे. सुरुवातीला सर्व वडे हे थापून तयार करून घ्यायचे. मग तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजे तोपर्यंत वडे हे छान सेट होतात. वडे तळण्यासाठी तेल हे मध्यम आचेवर चांगलं गरम झालेलं पाहिजे. बुडबुडे हे जास्त दिसत आहेत ना, आता काहीच करायचं नाही. हे बुडबुडे हलकेसे कमी झाले की मग वडे पलटी करायचे. त्यानंतर या वड्यांवर पळीने असे तेल सोडत राहिलं की दोघही बाजूने ते छान फुलतात आणि शिजतातही. वडे हे तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. कढईमध्ये एका वेळी जर खूप वडे तळले तर त्यातील तेलाचं तापमान कमी होऊन वडे तेलकट होतात, म्हणून एका वेळी जास्त वडे तळू नका. असे 2-3 वेळेस उलट पुलट करत तेल सोडत मस्त असे हे वडे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतले की बघा तयार. आता हे तळलेले वडे जाळीदार ट्रे मध्ये ठेवल्यामुळे वड्याखाली वाफ साचत नाही आणि वडे बराच वेळ क्रिस्पी राहतात. शिवाय अतिरिक्त तेलही राहत नाही. तर असे हे छान खमंग कुरकुरीत हलकासा सोनेरी रंग आणि दाणेदार टेक्स्चर असलेले एकदम चविष्ट आणि हलके पण अजिबात तेलकट नसलेले साबुदाणा वडे तयार आहेत. असा साबुदाणा वडा समोर आला की उपवास आहे म्हणून नाही, तर त्याच्या अप्रतिम चवीसाठी तो पुन्हा पुन्हा खावासा वाटतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.